मंडळी, ऑफिस बंद असल्यामुळे मस्तपैकी गावी येऊन राहत होतो. रानात घर असल्यामुळे घराच्या तिन्ही बाजूनं शेत. दिवस रात्र जोरदार वारा चालू असल्यामुळे जबरदस्त झोप लागायची. पण एकदा मध्यरात्री अचानक जाग आली हो. कोणीतरी अशा गडगडाटी आवाजात हसत होतं. खोलीत प्रकाश पसरला होता. मी डोळे चोळले आणि इकडे तिकडे बघू लागलो तर खिडकी बाहेर कोणीतरी उभं असलेलं दिसलं. उंच धिप्पाड देह, मोठ्या पिळदार मिशा अशी एक व्यक्ती अंगावर केवळ धोतर नेसून खांद्यावर गदा घेऊन उभी होती आणि हसत होती. मला आश्चर्य वाटलं. म्हणजे नाही म्हणायला अख्खी दुनिया आपल्याला असते हो, पण रात्री बेरात्री खिडकी बाहेर उभा राहून हसणारा हा पहिलाच. कोण आहे रे? आम्ही स्वयं यमराज आहोत बालका. अहो स्वयं राज का काय दादा? अहो तुम्ही रस्ता चुकलाय हो. इथे घाटावर दशावतार वगैरे कार्यक्रम नसतो. तुम्ही कोकणात जाऊन चौकशी करा. इथे फक्त जत्रेला लावणी वगैरे जोरात असते. तसलं काही असेल तर सांगा. म्हणजे सुरेखाबाई पुणेकर किंवा आपली. मूर्ख माणसा, अरे आमची चेष्टा करतोस? अहो चेष्टा तर तुम्ही केलीये. असं रात्रीचं लोकांच्या घराबाहेर हसत उभे राहिला, झोपेचं खोबरं केलं तरी बरं अजून आमची ही जागी झाली नाही. नाही तर तुमची काही बास, पुष्कळ बोललास. अरे जरा नीट बघ. हा आजूबाजूला असणारा प्रकाश आमचा मुकुट आणि तो शेजारी झुडपात चरत असणारा सोन्याच्या अलंकारांनी सजवलेला आमचा रेडा. अरे आम्ही यमराज आहोत, यमराज. नकळत हात जोडले गेले. पाठीत झुकलो. चूक झाली महाराज, चूक झाली. क्षमा असावी. अहो मी तुम्हाला ओळखलं नाही हो. आणि पहिल्यांदाच पाहिलं ना तुम्हाला. शिवाय तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम किंवा टिकटॉक वर पण नसाल. अरे सगळेच आम्हाला पहिल्यांदाच पाहतात आणि आम्ही फक्त आमच्या रेड्यावर असतो. ते टॉक का काय म्हणालास ना, तसलं काही वाहन आमच्याकडे नाहीये. बरोबर, चालायचंच महाराज. तेवढा तुमचा रेडा बांधून ठेवता का हो? का घाबरलास? अहो तसं नाही महाराज. शेजारी आमच्या भावाचा अण्णाचा गोठा आहे. त्याच्या 3 म्हशी एकट्या येतो. असं रात्री अपरात्री एकटं बाई माणूस, आपलं म्हैस माणूस नाही, बाई म्हैस. आलं लक्षात. काही काळजी करू नकोस, तसला काहीही धोका होणार नाही. बरं, तुम्ही काय घेणार महाराज? चहा, कॉफी, बिस्किट? काही नको बाबा, काही नको. अरे तू खिडकीतून का होईना पण विचारलंस ना, तेच खूप झालं. अरे हो, तुम्ही बिझी असाल ना. कोरोनामुळे लोड असेल तुम्हाला, म्हणून आत नाही बोलवत. हो, पण आज निवांत आहे जरा. वाटलंच मला. ते व्हॉट्सअपवर पण आलं होतं की हा आजार बिलकुल नाहीये, फक्त घाबरवतात म्हणून. बरं ते जाऊ द्या. काय काम काढलं गरीबाकडे? हे बघ, आज तुला 2 स्त्रियांमधून निवड करायची आहे. अहो आनंदानं केली असती हो, पण माझं लग्न झालंय महाराज. अरे मूर्ख माणसा, मी काय वधूवर सूचक मंडळातून आलोय? मला कळलं नाही महाराज. हे बघ, आज आम्ही तुझी पत्नी आणि आई यापैकी एकीला न्यायला आलोय. फक्त कुणाला न्यायचं ती निवड तुला करायची आहे. उगाच वाढीव रडारड, इमोशनल अत्याचार वगैरे न करता तू तुझी निवड सांग. सांगितलं ना, इमोशनल अत्याचार करायचा नाही. नो मीन्स नो. 5 मिनिटं वेळ देतो, विचार करून सांग. मी विचारात पडलो. ही असली गुगली पडेल असं मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. महाराज, मला वाटतं की कोणाला न्यायचंय हा निर्णय मला नाही, तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजे? महाराज, एवढ्या रात्री तुम्ही कामं करता, सकाळी उठायला उशीर होत असेल नाही? हो ना रे. आमच्या आईला नेलं तर अवघड आहे तुमचं. का बरं? अहो तिला उशिरा उठलेला अजिबात आवडत नाही. मी इथे आल्यापासून सारखं उठ आता, उठ, ब्रश करून घे, पाणी गरम करू का, आंघोळ करून घे रे बाबा,
डिश ठेवलीये, नाश्ता करून घे. अरे केस किती वाढलेत बाबा. अरे दाढी कधी करणार, हेच चालू असतं. अहो तुमच्या मागे पण ती अशीच लागेल. उठ बाबा उठ, रेडा धुवून घे, मिशा कोरून घे. अरे अंगभर कपडे घालत जा रे. आधी ते वजन कमी कर, तो मुकुट पुसून घे आधी. सकाळी लवकर उठावं, दिवसाची एखादी नोकरी शोध रे बाबा. अरे बापरे, अरे बापरे, नको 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 नको. अरे मी घरी गेलो की खूप थकलेला असतो, त्यामुळे फक्त विश्रांती घेतो. आई नकोच, तुझ्या पत्नीला नेतो. महाराज, आई नको हे फिक्स ना? हो, एकदम फिक्स. आम्ही शब्द फिरवत नसतो. अच्छा, पण महाराज पत्नीला नेलं तर अजून अवघड आहे बरं. आता ते का बरं? अहो ती पण मागे लागते. आई माझ्या मागे लागते म्हणून पत्नीच्या कुठल्या मराठी सिरियल मधून बबड्या बबड्या म्हणून मला चिडवत असते. बबड्या? अहो महाराज महाराज हसू नका. ती तुम्हाला पण असंच काहीतरी नाव पाडेल, मग सगळे तुमची चेष्टा करतील बघा. अरे बापरे, अरे अरे मग दरबारात आमची काय शान राहील? तेच तर. शिवाय कोरोना आल्यापासून मला तुम्ही कुठे बाहेर फिरायला नेलंच नाही. अहो रेड्या नीट चालवा हो, उगाच पळवू नका. सर्व्हिसिंग कधी करून घेणार? या महिन्यात अकाउंटला जास्त पैसे टाका बरं. मस्तपैकी पार्लरला जायचंय मला. लाईट बिल भरलं का हो? फोनचा रिचार्ज मारा. आपलं नेट का चालत नाहीये? किती गरम होतंय. हा फॅन किती स्लो चालतो. यंदा पाऊस कमी पडला हो. शेतकऱ्यांनी कसं जगायचं? चीनला ना एकदा धडा शिकवायला पाहिजे. तुमच्याकडे माझ्यासाठी वेळच नसतो बाई. जरा रानातली कामं पण करत जाओ. दिवसभर नुसते त्या लॅपटॉपवर पडून असता. अरे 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 बस बस बस. अहो अजून तर अजून मला माहेरी जायला मिळत नाही. सगळं मलाच करावं लागतं. अहो टॉवेल तरी जागेवर ठेवत जा. डोक्याला हात लावून बसू नका. अमुक करा तमुक करा नाही ह्या करा. माझ्या बास. अरे किती बोलशील? ऐकलत ना महाराज. मी तरी कोणाला सांगणार? नाही नाही नाही, नो मीन्स नो. बस झाली बडबड. आमचा निर्णय झालाय. बरं ना मग तिला. अरे बाबा, आमचा निर्णय झालाय म्हणजे दोघींना पण न्यायचं नाही असा निर्णय झालाय. काय? हो, आमचं ठरलंय. आम्ही निघतो. अहो पण महाराज मला काय म्हणायचं? नो मीन्स नो. बरं तुम्ही म्हणाल तसं. फक्त एक विनंती आहे हो महाराज. हा बोल. काय? खिडकी बाहेर तुम्ही उभे आहात ना, ते आमच्या चुलत्याचं रान आहे. बरं मग? त्यांनी लावलेल्या मेथीवर तुम्ही उभे आहात हो. ती न तुडवता हळूच बाहेर पडा जरा. हो हो हो, बरं बरं. हा पलीकडच्या रानात नासधूस केली तरी चालेल. त्यांच्याशी आमचं जमत नाही. बांधाचा वाद आहे. अच्छा अच्छा, बरं निघतो आम्ही. हा आमचा रेडा दिसत नाहीये. कुठे हुंदडत बसलाय काय माहिती. पहिला महाराज लवकर पळा. गोठ्याचं दार उघडं दिसतंय बघा. ओ माय गॉड. लवकर जा महाराज, लवकर जा. रेडा धरा. त्याला म्हणावं काय? नो मीन्स नो. थोड्या वेळानं यमराज आपल्या वाहनासह अंतर्धान पावले. पत्नी आणि आई शांतपणे घरात झोपलेल्या होत्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे घरातला गोंधळ सुरू झाला.